जय शिवराय मित्रांनो, आता आपण आहोत पावनखिंडीमध्ये. हे अंतर कोल्हापूरपासून 60 किलोमीटर अंतरावरती आहे, तर किल्ले पन्हाळगड हा इथून 45 किलोमीटर अंतरावरती आहे. तर पावनखिंडीपासून विशाळगडाचं अंतर आहे हे 20 किलोमीटर. मराठ्यांच्या ज्वाज्वल्य इतिहासाचं प्रतीक असणाऱ्या पावनखिंडीमध्ये तुम्ही माझ्या पाठीमागे जी खिंड पाहताय त्यास पावनखिंड असं म्हणतात. दोन उंच डोंगरांच्या बरोबर मधोमध असलेली खिंड आहे ही. याची वाट इतकी अरुंद आहे की तेथून एकेकाळी फक्त एक घोडेस्वार पार करू शकतो. हत्ती, मेने यांनाही खिंड पार करणं अशक्य आहे, त्यामुळेच या खिंडीला घोडखिंड असं म्हणतात. पावनखिंडीचा जो प्रत्यक्षातला जो रणसंग्राम झाला तो याच खिंडीमध्ये झाला. ही खिंड दक्षिणोत्तर 7 किलोमीटरपर्यंत पसरलेली आहे. तसेच या खिंडीमध्येच कासारी नदीचा उगम सुद्धा झालेला आहे. पावनखिंडीचा इतिहास जाणून घेण्या अगोदर पन्हाळगडावरती घडलेल्या काही घडामोडींचा अभ्यास करणे आपल्याला गरजेचे आहे. इसवी सन 2 मार्च 1660 रोजी सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला होता. छत्रपती शिवाजीराजे पन्हाळगडावरती अडकून पडले होते. मुसळधार पावसामध्ये सुद्धा सिद्धी वेढा सोडावयास तयार नव्हता. अशा कठीण प्रसंगी महाराजांनी सिद्धी जोहरला तहाचा निरोप पाठवला. त्यामुळे सिद्धी गाफील राहिला. शिवाकाशीद नावाच्या मावळ्याने छत्रपतींच्या वेशात सिद्धी जोहर यास तहाची बोलणी करण्यास गुंतवून छत्रपतींना पन्हाळ्यातून निसटण्याचा पुरेसा अवधी दिला. शिवाकाशीदचे खरे रूप समजल्यानंतर सिद्धीने त्यास ठार केले. तोवर छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडाच्या वाटेवर होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळगडावरून विशाळगडाकडे पलायन केल्याचे समजल्यानंतर सिद्धी जोहरने सिद्धी मसूदला छत्रपतींच्या मार्गावर पाठवले व त्याचा पाठलाग चालू झाला. मसूदच्या सैन्यांनी मराठ्यांना घोडखिंडीत घातले. अशावेळी बाजीप्रभूंनी छत्रपतींना विशाळगडावरती पोहोचून तोफांची सलामी देण्यास सांगितले. जड अंतकरणांनी छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडाकडे रवाना झाले. त्यावेळेला पावनखिंडीमध्ये हा रणसंग्राम घडलेला, ज्यामध्ये सिद्धी जोहरचे सैन्य व बाजीप्रभू देशपांडे हे एकमेकाला भिडले होते. घोडखिंडीतील अतिशय चिंचोळ्या वाटेमुळे मराठ्यांनी सिद्धी मसूदच्या सैनिकांना येथेच रोखून धरले. या ठिकाणी सिद्धी जोहरचे 10,000 सैन्य व मराठ्यांचे 300 सैन्य यामध्ये जोरदार लढाई झाली. या लढाईमध्ये मराठ्यांचे सरदार बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे तसेच असंख्य मराठी मावळे हे धारातीर्थी पडले. तिकडे महाराज विशाळगडावरती पोहोचल्यावरती त्यांनी तोफांची सलामी दिली. इकडे घोडखिंडीत बाजीप्रभूने तोफांचा आवाज ऐकल्यानंतर समाधानाने आपला जीव सोडला. या लढाईत मराठ्यांचे जवळपास 300 मावळे कामी आले, तर मसूदचे जवळपास 3000 सैनिक मारले गेले. बाजीप्रभू व इतर मावळ्यांच्या पराक्रमाने घोडखिंड पावन झाली, म्हणून त्यास पावनखिंड म्हणतात. आपण आलेलो आहोत पावनखिंडीमधील ध्वजस्तंभाकडे. नरवीर शिवाकाशीद, नरवीर बाजीप्रभू देशपांडे व नरवीर फुलाजीप्रभू देशपांडे तसेच या पावनखिंडीच्या रणसंग्रामात ज्या ज्या मावळ्यांना वीरमरण प्राप्त झालं त्यांच्या स्मरणार्थ हा ध्वज इथं उभा केलेला आहे. आजही या पावनखिंडीमध्ये त्या रणसंग्रामाची आठवण येते. खिंडीचाही गळा दाटून येतो. रक्तांचा सडा शिंपून स्वामीनिष्ठेपायी स्वराज्यासाठी बाजींनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. अशा बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे व मराठ्यांच्या असंख्य मावळ्यांना इथं मानाचा मुजरा देतो, त्यांना वंदन करतो.